कोरोनाचा प्रादुर्भाव आणि लॉकडाऊनमुळे सर्वांचे जीवनजीवन विस्कळीत झाले आहे. याचा फटका आता सांस्कृतिक कार्यक्रम सादर करणारे गायक वादक यांनाही बसायला लागला आहे. सांस्कृतिक शहर म्हणून पुण्याची ओळख आहे, त्यामुळेच पुण्यात दर महिन्याला 10 ते 15 कार्यक्रम होत असतात. त्यात गायक, वादक, लाईटवाले, साऊंड सिस्टीमवाले यांचा उदरनिर्वाह चालतो. मात्र कोरोनाच्या साथीमुळे सर्वच कार्यक्रम बंद पडलेत आणि अजूनही 2 ते 3 महिने कार्यक्रम होण्याची चिन्हे दिसत नाहीत. त्यामुळे या सगळ्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागणार आहे हे निश्चित. यातील काही गायक वादक हे औषी असले तरी अनेकांचे हेच पोट भरण्याचे साधन आहे. त्यामुळे कार्यक्रमच बंद झाल्यानं त्यांच्या पुढे मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. संस्कृतीचा उज्ज्वल वारसा असणारी ही पुण्यनगरी, दरमहा शेकडो कार्यक्रम इथे होत असतात आणि या सर्व कार्यक्रमांच्या माध्यमातून आपली कला सादर करणारे लहान मोठे असे सर्व कलाकार मात्र आज आर्थिक संकटात सापडले आहेत. पाडव्यापासून ते रामनवमीपर्यंतचा सप्ताह आणि त्यानंतर हा वाढलेला लॉकडाऊन 3 मेपर्यंत, या कालावधीतले सर्वच कार्यक्रम रद्द झाल्यामुळे हे सर्व कलाकार एक मोठ्या आर्थिक अडचणीला सामोरे जात आहेत. तर लॉकडाऊन नंतरसुद्धा या कलाकारांचं काय, त्यांच्या उपजीविकेचं काय, असा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. कारण कुठलीही नोकरी नाही, इतर कुठलाही व्यवसाय नाही, केवळ संगीत या माध्यमावरतीच आपली उपजीविका चालवणारे हे सर्व कलाकार आता यांचं यापुढे काय होणार, त्यांच्या उपजीविकेचं काय, असा प्रश्न, अशी खंत एक कलाकार म्हणून मला आणि इथल्या सर्वच कलाकारांना आता भेडसावत आहे.